मी आता ना मुगाच्या डाळीचे गूळ घालून लाडू दाखवणार आहे। तर ही मुगाची डाळ घेतली आहे बघा, ह्या कपानेच ना, हे कप आहेत मी मापाचे, ते 2 कप मी मुगाची डाळ घेतली आहे। ती मी आता भाजणार आहे आणि भाजून नंतर मग ती मिक्सर लावून त्याचं पीठ करून परत ते भाजणार आहे। तर त्यासाठी मी हे बघा, आपल्या आवडीप्रमाणे मी 2 वाट्या मुगाची डाळ आहे ना, म्हणून एक कमीच घेतली बघा, एक कमी गूळ घेतलं आहे। नंतर थोडंसं जास्त तूप लागणार नाही, तूप घेणार आहे। वेलची पूड आहे, ही जायफळ आहे, ह्या मनुका आहेत आणि ही चारोळी आहे। तर आधी मी काय करणार आहे बघा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये ही डाळ आहे ना चांगली ती अलगद ह्याने भाजून घेणार आहे बघा। आपल्याला लाल करायची नाही ती, आताचा रंग आहे तो थोडासा रंग बदलेपर्यंत आपण गॅस मी मीडियमच ठेवला आहे आणि त्या मीडियम गॅसवर मी ही 5 ते 7 मिनटं चांगली डाळ भाजून घेणार आहे। म्हणजे ह्याच्यातलं जो मऊ पण आहे ना, तो जरा कडकडीत व्हायला पाहिजे, म्हणजे मिक्सरला त्याचं काय होईल, त्याचं पीठ तयार होईल मग, म्हणून मी भाजून घेणार आहे। भाजून घेतल्यानंतर तुम्हाला डाळीचा कसा रंग बदलतो ते दाखवते बघा। 5 मिनटं मी एकदम मीडियम बघा, गॅस बघा एकदम कमी आहे आणि ह्याच्यावरती मी भाजून घेतल्यानंतर याचा रंग बघा बदलला आहे, बघू शकताय बघा, आणि भाजली पण आहे, म्हणजे पिवळ आपल्या एकदम डार्क पिवळी दिसत होती ना, थोडंसं रंग बदलला आहे, म्हणजे अशी पांढरट अशी दिसायला लागली। आता मी गॅस करते कारण कढई गरम आहे आणि थोडा वेळ अशी 1 मिनिटभर मी अशी ढवळत राहणार आहे आणि नंतर मग अशा पसरट भांड्यात ठेवून देणार आहे आणि थंड झाल्यावर मग मिक्सरला लावायची, गरम अजिबात लावायची नाही हां बघा, कारण ही कढई गरम आहे। कमी ते 2-3 मिनटं ही कढई गरमच राहते, त्यामुळे ह्याच्यात मी असं ढवळतच राहणार आहे डाळ ती, त्याने मग काय म्हणायचं लागणार नाही, काळपट का म्हणे, काळपट झाली नाही की त्याचा रंग बदलतो ना लाडवांचा। तर हे बघा, हे मुगाचे लाडू आहेत ना, हे पौष्टिक आहेत, म्हणजे मूग खरं चण्यापेक्षा मूग पौष्टिक, आणि त्यात आपण गूळ घालणार आहे, हे एकदम पौष्टिक, म्हणजे साखरेचा याच्यात काही जरासुद्धा वापर करणार नाही होत। साखर आपल्या शरीराला काही चांगली आहे, आणि सगळ्यांना खाता येत नाही, ज्यांना डायबेटीस आहे ते लोक खात नाही मग अशा गोष्टी। गूळ असलं तर ते लोक, त्यांना असं वाटतं ना खावं, असं गूळ असेल तर खायला काहीच हरकत नाही। हे बघा किती सुंदर आपली डाळ भाजली आहे आणि त्याचा चांगला सुंदर असा सुवास दरवळतो आहे, आपल्याला त्याच्यावरच कळतं की आपली डाळ भाजली आहे ती। तर आता मी ही डाळ आहे ना एका पसरट भांड्यात काढून घेते आणि तर थंड करायला ठेवते अशी। तर म्हणून हे मूग डाळ मी बारीक करून घेतली आहे। आता इथे पॅन तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी तूप घालणार आहे, त्या तुपावरती चांगलं खमंग आधी भाजून घेणार आहे हे पीठ। तर हे बघा कढई चांगली तापली आहे, आता याच्यामध्ये पीठ घालून मी ते भाजून घेते, चांगलं भाजून घेणार आहे। कधी चांगली 7-8 मिनटं लागतील हे चांगलं भाजून घ्यायला, कमी गॅसवरती चांगलं फुलून भाजायचं आहे हे। मग अशी आपण नुसती डाळ काय केली होती, 5 मिनटं भाजून घेतली होती ना, आता हे पीठ चांगलं भाजायचं। आता बघा तूप हे एवढं 2 चमचेच तूप ह्याला, त्याला तूप कमी लागतं, आपण गूळ घालणार आहोत ना, आणि नंतर समजा लाडू वळले नाहीत तर मग थोडंसं तूप वरनं घालायचं मग, पण ते गूळ पिठामध्ये विरघळल्यानंतर लाडू वळतातच। मी आता हे 2 चमचे तूप घातलं होतं आणि आता चांगलं हे मी पीठ चांगलं भाजून घेते कमी गॅसवरती। हे बघा किती कलर त्याचा बघा, म्हणजे कलर जरा बदलला आहे होय ना। तर मी आता हे चांगलं 7 ते 8 मिनटं चांगलं भाजून घेतलेलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद करून सुद्धा आणखीन 1 मिनटं मी असं ढवळत राहणार आहे, कारण कढई गरम आहे ना, ते आणखीन चांगलं भाजेल। की झाल्यानंतर आता काय करायचं, मग हे पीठ थंड करणार आणि मग त्याच्यामध्ये मी गूळ मिक्स करणार आहे। तर हे थंड आपण करायला, कारण ते गूळ मिक्स करून लगेचच ते खडे मोडायला हवेत ना, म्हणून मी मिक्सरलाच लावलं आहे, हाताने करत राहणार नाही आहे। तर जरा हे थंड व्हायला देऊया। बघा याचा कलर बघा किती बदलला आहे, तो गुलाबी असा कलर आला आहे। आणि हे बघा ही डाळ 2च वाट्या होती म्हणून मी मिक्सरला लावली आणि जरा अशी आपण किंचित जे रवाळ अशी काढलेली आहे, तुम्हाला जर जास्त मुगाच्या डाळीचे लाडू करायचे असतील तर तुम्ही समजा 1 किलो असेल तर तुम्ही घरघंटीवर डाळ भाजून घरघंटीवर दळून आणायची आणि नंतर त्याचे मग लाडू बांधायचे। आपण बेसनाचे कसे बांधतो त्या पद्धतीनेच, पण आपण बेसनाचे काही गूळ घालत नाही, मुगाचे असल्यामुळे हे पौष्टिक लाडू असल्यामुळे आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत। आता हे बघा, आता मी असंच थंड व्हायला ठेवून देते। पीठ केलं होतं तर पीठ मी भाजून घेतलं ना, 7-8 मिनटं भाजलं, त्याच्यामध्ये मी गूळ मिक्स करते।
ह्याच्यात खडे आहेत ना, हे खडे काय आपल्याला असे मोडणार नाहीत. तर मी आता हे मिक्सर लावून घेते. बघा, मिक्सर लावून फिरून घेतलं की तशी लगेच पावडर होईल. नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, यात गूळ मिक्स करून घेतलं आहे मी आता. हे बघा, हे आपले लाडू वळतील पण फसफशीत होतील म्हणून थोडंसं मी ना 2 चमचे तूप गरम करून घालणार आहे. पण त्याच्या आधी काय करते बघा, हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना आणि ते घालून घेते. हे बघा, 4 ओळी घालते. 1 चमचा घालते 4 ओळी. नंतर ह्या मनुका, नंतर ही वेलची पूड. चांगला स्वाद येण्यासाठी वेलची पूड घातली की छान वाटतात बघा, आणखीन चव येते लाडवांना. आणि गुळाचा जो पदार्थ असेल ना, लाडू असेल किंवा आपण काय करतो जायफळ घालायचंच. तर मी थोडंसं जायफळ किसून घालते, त्याने चांगला स्वाद येतो त्याला. पाव जायफळ घातलं आहे. हां, आता मी ना सगळे हे काजूगर, बदाम आणि खारका त्याची बघा ही पूड करून ठेवली आहे. भाजले ते आणि त्याची पूड करून ठेवली. मी पटकन आपल्याला लाडवात घालता येते. तर त्याची ही 2 चमचे पूड घातली आहे आणि सगळं मिश्रण मी आता एकत्र करते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जास्त तुम्हाला लाडू करायचे असेल, अर्धा किलोचे 1 किलोचे म्हणजे जवळपास घरगंटी असेल तर मिक्सरवर न लावता घरगंटीतून दळून आणा. तर आता हे बघा, मी ते 2 चमचे तूप गरम करून घेतलं आहे ह्याच्यावर घालायला, म्हणजे लाडू पटकन वळतील. आपल्याला हव्या त्या लहान मोठे साईजचे तुम्हाला हवे तसे आपण हे लाडू वळायचे. लाडवाला गोल आकार येण्यासाठी, तकाकी येण्यासाठी ना हा असा लाडू हातामध्ये खेळवायचा की त्याला प्लेन पण होतो आणि त्याला तकाकी पण येते चांगली. बघा, आणखीन एक लाडू वळून दाखवते. हां, मला एका हाताने ना लाडू वळता येत नाही, पण मी असं दाबून घट्ट केलं ना की नंतर मग ह्या हाताने असा घट्ट आवडायचा. बघा, आणि तो असा खेळवायचा की त्याला चांगलं निमूळ अगदी वरून प्लेन होतो. हे बघा, तर अशा प्रकारे मी बाकीचे सगळे लाडू तयार करून घेते आणि नंतर तुम्हाला लाडू सगळे दाखवते. हे बघा, 2 वाटी मुगाची डाळ आणि 1 वाटी गूळ घालून मी हे मुगाच्या डाळीचे पौष्टिक लाडू तयार केलेले आहेत. अगदी पौष्टिकच आहेत कारण मी गूळ घातलं आहे आणि सगळ्या लोकांना, डायबिटीस असणाऱ्या लोकांनासुद्धा खाता येतील ह्यासाठी. तर हे 2 वाट्या मुगाच्या डाळीमध्ये ना 21 लाडू झाले आहेत बघा. तुम्ही ह्या प्रमाण घेऊन तुम्ही पुढे करू शकता लाडू. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे त्यात तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला आणि बाकी लाडू काय नेहमीप्रमाणेच व्हायचे. तर अशा प्रकारे हे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ह्या दिवाळीला लाडू करून बघा. तर मित्रांनो, आईने बनवलेले अतिशय पौष्टिक असे मुगाच्या डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे लाडू नक्की करून बघा. ते कसे झाले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.